नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, मी विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी चर्चा करणार आहे परवा कडेगाव या शहरामध्ये पुढारीचं एक डिबेट झालं आणि त्या डिबेटमध्ये बऱ्याच चर्चा झाली. त्या चर्चेमधले काही मुद्दे मी आपल्या समोर मांडणार आहे आणि त्यामध्ये एका बहादराने सांगितलं कि कदम खड़े तो सरकार से भी बड़े. प्रश्नच नाही, आम्ही काय नाकारत नाही, त्याचं साम्राज्य एवढं मोठं आहे, ते सगळ्यात मोठे आहेत. परंतु काही प्रश्न आजही मनात सलतायत त्यांच्याबद्दल, जे सरकार से बड़े आहेत ना त्यांच्याबद्दल. वास्तविक एवढा मुद्दा रास्त होता कि एवढ्या मोठ्या शैक्षणिक संस्था ज्यांच्या आहेत त्यांनी आपल्या या मतदारसंघामध्ये एक ही डिप्लोमा कॉलेज, एक ही फार्मसी कॉलेज, एक ही अभियांत्रिक कॉलेज ज्याला इंजिनिअरिंग म्हणतो अथवा मेडिकल कॉलेज आणलं नाही. आणि ज्यावेळी हा प्रश्न विचारला त्यावेळी विकास केलाय की नर्सरी टू MBBS असं त्यांच्या त्या तालुका अध्यक्ष किंवा जो प्रवक्ता होता त्यांनी सांगितलं. शिक्षणाची गंगा पुण्यामध्ये आली पण पलूस कडेगावमध्ये आली का हा संशोधनाचा विषय आजही मनामध्ये आहे. एक ही उत्कृष्ट असं महाविद्यालय डिग्री लेवलचं आज आमच्या पलूस कडेगावमध्ये नाहीये. जे ह्यांनी आणलं ते जुन्याचं संचित किंवा पुराणी बाते ओ नाही निकलनी हमे, तुम्ही काय आणलं ते सांगू इच्छिता. परंतु काँग्रेसच्या त्या प्रवक्त्याकडे ह्याचं उत्तर नव्हतं. दुसरं म्हणजे एक छान त्यांनी सांगितलं की असा एकही दिवस नाही की आपले आमदार विश्वजित कदम हे पलूस कडेगावमध्ये नाहीत. मला त्यांना प्रश्न आहे की जर मी तिथला स्थानिक असेन, मी तिथला राहणारा असेन, तर मला सांगावं लागणार नाही की माझं गाव पलूस कडेगाव. गाव हे गावच असतं, ते सांगावं लागत नाही लोकांना. हे कोणाला सांगावं लागतं की ज्यांचा तात्पुरता पत्ता किंवा सध्याचा पत्ता हा पुण्याचा असतो त्यांना ओरडून ओरडून सांगावं लागतं की माझं गाव पलूस कडेगाव. त्यामुळे ती जी थीमलाईन आहे त्यांची ती एकदम अशी विचित्र आहे, टॅगलाईन आहे नक्की विचित्र वाटते की त्यांना ओरडून सांगायला लागतंय की माझं गाव पलूस कडेगाव. आणि त्या ठिकाणी असलेल्या दलित बांधवांची अवस्था त्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहाल, एकही समाज मंदिर यांनी उभारलं नाही दलित बांधवासाठी असं त्या व्हिडिओमध्ये एकाने सांगितलं. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यामध्ये एक जण म्हणतो की दलित बांधव हे नदीकडे राहतात. अहो, समाज बदलला आहे. आज आमचा दलित बांधव मुख्य प्रवाहात आलेला आहे आणि तुम्ही असं काहीतरी स्टेटमेंट करता जे दलितांच्या भावना दुखवणारं स्टेटमेंट आहे की दलित बांधव हा नदीकडे राहतो. अंकल खोपला जाऊन विचारा की विश्वजित साहेबांनी काय काम केलं. यावरून बौद्धिक दिवाळखोरी दिसून येते. आणि आजही तुम्ही दलित बांधवांना कशा प्रकारे वागणूक देता आणि ते तुमचं कार्यकर्ते हे प्रतिबिंब आहे तुमचं आणि ते कार्यकर्ते दाखवत आहे की आजही तुम्ही दलित बांधवांना गाव कुसा बाहेरचे वागवता. नंतर एक विषय आला की महाविकास आघाडीचा. आता महाविकास आघाडी म्हणावं का महाभकास आघाडी म्हणावं ते वैयक्तिक प्रश्न आहे जसा त्याचा. पण दुर्दैवानं या ठिकाणी पलूस कडेगावमध्ये महाविकास आघाडीच अस्तित्वात नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे गटाचे चंद्रहार पाटील जे आता प्रमुख नेते या ठिकाणी मानले जातात ते मुळात विश्वजित कदम यांच्या पाठीशी उभे आहेत का हा संशोधनाचा विषय आहे. कारण की विश्वजित कदम यांनीच त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला होता. त्यांच्यावर फिरले आपले आमदार महोदय, त्यांच्यावर चालले आणि अचानकपणे काय झालं कुणास ठाऊ,
सगळी ताकद सुप्तपणे सायलेन्सपणे विशाल पाटलांच्या बाजूने उभे केली आणि विशाल पाटील निवडून आल्यानंतर जो त्यांनी जो गुलाल घेतला आणि तो गुलाल म्हणजे अक्षरशः हा पाटीत खंजीर घुपसलेचा गुलाल त्यांनी अंगावर घेतला, त्यामुळे चंद्रहार पाटील त्यांचं कधी सख्य असू शकत नाही, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट त्यांना कधीही पाठिंबा देणार नाही। हे झालं एका पक्षाचं। दुसरा पक्ष त्यांचा शरद पवार गट। आता आपले शरद भाऊ आणि विश्वजीत यांचं सख्य सगळ्या मतदारसंघाला माहिती आहे, कशा प्रकारचे वागणूक हे इथले आमदार हे शरद भाऊंना देतात हे सगळं जगजाहीर आहे। शरद भाऊ अतिशय सौम्य नेतृत्व आहे, चांगलं नेतृत्व आहे, आणि त्यांना अशा प्रकारची वागणूक देऊन कार्यकर्त्यांना दुखावलेली वागणूक ही कायम शरद भाऊंच्या वाटेत आलेली आहे। जरी त्यांचे पिता अण्णा हे पदवीधरांचे आमदार असतील, परंतु अरुण अण्णांना जेवढा उचित सन्मान द्यायला हवा तेवढाही कधी काँग्रेस जनांनी किंवा विश्वजीत कदम किंवा त्यांच्या कुटुंबियांनी कधी दिला नाहीये, त्यामुळे तेही त्यांच्या बाजूने नाहीत। त्यामुळे तिकडूनही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातून विश्वजीत कदम आणि काँग्रेस मायनस आहे। मुळात माझ्या मनात असा प्रश्न येतोय, मी काँग्रेस काँग्रेस काय बोलतोय? अहो इथे काँग्रेस नाहीये, इथे एक विश्वजीत कदम किंवा कदम कुटुंबीय आहेत। काँग्रेस कधीच संपली होती? ज्यावेळी काँग्रेस आणि महाविकास आघाडीने उमेदवार दिला, परंतु त्याच्या उमेदवाराच्या पाठीवरती खंजीर घुसून ह्यांनी भलत्यालाच निवडून आणला, आणि निवडून आल्यानंतर जी पाठ थोपटली आणि असा आमदार जो एकाला फसवतो, एखाद्याच्या बरोबर फिरतो, हा मी तुझ्यासाठी लढतोय, आता पक्षाने उमेदवार दिला म्हणजे प्रश्न नाही असं म्हणतो, आणि त्याची जेव्हा दुसरी बाजू समोर येते त्या बाजूने आमच्यासारख्या मतदाराला फार यातना होत आहेत। किती क्लिष्ट ती बाजू आहे, म्हणजे आमचे आमदार साहेब एका वेळी किती चेहरे घेऊन चालतायत। एक चेहरा काँग्रेसचा, ज्याचा बुरखा फाडल्यानंतर कळतं हा काँग्रेसचा चेहरा नाहीये, हे कदम कुटुंबियांचे चेहरे आहेत सगळे। दुसरा महाविकास आघाडीचा, जेव्हा चंद्रहार पाटलांना पाठिंबा द्यायची वेळ आली आणि जेव्हा त्यांचा बुरखा फाटला त्यावेळी ते पाठिंबा कोणाला देत होते? विशाल पाटलांना। म्हणजे असे किती चेहरे घेऊन चालतात आमदार साहेब। त्यामुळे आमच्या मतदारांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की असे किती चेहरे आहेत जे आम्हाला दिसत नाहीत। परवा तो राहुल गांधींच्या सभेमधला असा दणका देताना जो चेहरा बघितला ना, आमच्या मनाला फार यातना झाल्या। एखादा गावठी आमदारानं करणं ठीक होतं, एका असुशिक्षित नेत्यानं करणं ठीक होतं, पण डॉक्टर विश्वजीत कदम यांनी करणं ते आम्हाला काही रुचलं नाही असो। पण शेवटी एकंदर ह्याहून कळतं की महाविकास आघाडीचं पलूस कडेगावमध्ये तरी शून्य काम आहे, सगळे एकमेकांच्या विरोधात आहेत, आणि इथे कसली आले हो महाविकास आघाडी, एकमेकांचा काही ताळमेळ नाही, किंबहुना काँग्रेस ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहे। काँग्रेस कसली हो, कदम घरानं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आहे की ते दोन पक्ष नसले तरी मी आम्ही आमच्या शिक्षण संस्थांच्या जोरावरती या मतदारसंघाला कसंही वाकू आणि कसंही निवडून येऊ शकतो। हा जो आविर्भाव आहे त्याचं पतन ही जनता करू शकते बरं का? कोणीही सत्तेचा अमरपट्टा या ठिकाणी घेऊन आलेला नाही, आणि तुमचा असा समज असेल तर तो चुकीचा आहे। आणि विशेष म्हणजे त्या डिबेटमध्ये एक भूखंडाचा प्रश्न फार गाजला। भूखंडाचं श्रीखंड लाटत तुम्ही आलाय का? म्हणजे पलूस तालुक्यामध्ये पाण्याची टाकी शहरामध्ये उभारायची आहे तर त्यासाठी भारतीय विद्यापीठाची परमिशन घ्यावी लागते। म्हणजे हे मी ऐकलं त्या ठिकाणी, नवलच आहे बरं का? पण हे मला आश्चर्यकारक वाटत नाही, कारण की वांगीमध्येही तशीच अवस्था आहे की ती जी पाण्याची टाकी इथे उभारायची आहे त्याला त्यांची परवानगी लागते म्हणे। म्हणजे कशा स्वरूपाचं हे स्ट्रक्चर आहे की त्यांची परवानगी लागते?
काम शासनाचं पण त्यांची परवानगी लागते. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे बेरोजगारीचा. एकही चांगला प्रकल्प पोलूस कडेगावमध्ये आणला नाही. त्या ठिकाणी असलेले राजाराम गरुड नावाचे गृहस्थ होते, त्यांनी हा मुद्दा उचलला की एकही टेक्सटाईल पार्क जे ह्या ठिकाणी बनलंय पण एकही मोठा उद्योग त्यांनी आणला नाही. त्या टेक्सटाईल पार्कची दशा अशी दयनीय आहे की त्या ठिकाणी आज ते टेक्सटाईल पार्क मोडकळीस निघालंय. फक्त या ठिकाणी जर त्यांनी रोजगार क्रिएट केला असेल तर विश्वजित कदम आपण रोजगार हा खाजगी रोजगार तयार केला आहे आणि त्या खाजगी रोजगाराच्या माध्यमातून तुम्ही गुलामगिरी क्रिएट केली. एकही सरकारी प्रकल्प किंवा प्रोजेक्ट तुम्ही मंत्री असताना या पोलूस कडेगावमध्ये आणू शकला नाही. दुर्दैवानं सरकारी जागा भरल्या नाही, सरकारी नोकरीची क्षमता असूनही या तालुक्यामध्ये तुम्ही एकही प्रकल्प आणू शकला नाही. सगळे प्रकल्प खाजगी आणले. बोलायचं अंबानी अदानींना, त्यांना शिव्या घालायच्या, पण तुम्ही हे तेच केलं की खाजगी लोकांचा आणण्याच्या ऐवजी स्वतःच खाजगीकरण या उद्योगधंद्याचं केलं. आज असा उद्योगधंदा नसेल की तुम्हाला पायघड्या घातल्याशिवाय तो सुरू होत असेल. हे तुमचं औद्योगिक धोरण. अतिशय वाईट वाटलं जेव्हा ती डिबेट ऐकली पुढारीची, आणि त्या डिबेटमधले काही अंश मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि खरोखर म्हटलं त्यांनी की विश्वजित तुम खडे, कारण की त्यांनी म्हणलं कदम खडे तो सरकारचे बडे असाल मोठे, पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो या लोकशाहीमध्ये जनता ही सार्वभौम आहे, जनता ही शक्तिशाली आहे. भारतीय संविधानाने त्याला मतदानाचा अधिकार दिले, त्यामुळे कदम आप बडे नाही, जनता बडी तो सरकार से भी बडी, जनता खडी व सरकार से भी बडी. आणि शेवटी सरकार सरकार म्हणजे काय, जनता हे सरकार असते. त्यामुळे असा आविर्भाव आणणं चुकीचं आहे. त्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना असं मांडलं की कदम खडे तो सरकार से बडे, पण तसं नसतं. जनता खडी तो हर एक से बडी, कारण की भारतीय संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. त्यामुळे त्या पुढारीच्या एका बातमीपत्राचा, त्या क्लिपचा जी व्हायरल होते, त्याचा विमर्श मला करायचा होता की कशा प्रकारे ती गोंधळात सभा संपली आणि गोंधळ झाला, चर्चा झालीच नाही. कारण की मी जे मांडतोय आता, गेले 12-13 प्रश्न मी विचारलेत, मी ही चर्चा करतोय, विमर्श करतोय की खरोखरच प्रॅक्टिकल ग्राउंड अवस्था काय आहे, खाली अवस्था काय आहे, जमिनीवरची अवस्था काय आहे. आणि ती मी मांडतोय. तुम्ही सगळे मला उदंड प्रतिसाद देताय, मी सर्वांचं अभिनंदन आणि धन्यवाद मानतो की मी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय. आणि जे मी बोलतोय ते सत्य बोलतोय, पुराव्यानिशी बोलतोय. कारण की आपल्या सर्वांचं प्रबोधन करणे हाच माझा उद्देश आहे. नक्की आज पोलूस कडेगावची अवस्था काय, आजही जर गावागावामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ उपलब्ध नसेल तर ह्याला जबाबदार कोण? या देशाला 75 वर्ष पूर्ण झाली आणि अजूनही पिण्याच्या पाण्याचा संघर्ष आम्हाला करावा लागत असेल तर ह्याला जबाबदार कोण? आजही माझ्या वांगी गावात शुद्ध पिण्याचं पाणी माझ्या घरी येत नसेल तर ह्याला जबाबदार कोण? तर माझा विश्वजित कदम यांना पुन्हा प्रश्न आहे की विश्वजीतजी, आप खड़े तो सरकार से बड़े नहीं होते. हम यानी वी द पीपल ऑफ इंडिया, आम्ही भारताचे लोक जेव्हा उभे राहू, हम जब खड़े रहेंगे तो ओ सब सरकार से भी बड़े और आप से भी बड़े. त्यामुळे असा आविर्भावात तुम्ही जाऊ नका. जनता सुज्ञ आहे, आगामी काळात तिला काय करायचं ते माहीत आहे, पण ओवर कॉन्फिडन्स तुम्हाला लढू शकतो. म्हणून तुम्हाला हा प्रश्न आहे, विश्वजित कदम तुम्ही नक्की असता कुठे? तुम्हाला एवढा कुठला ओवर कॉन्फिडन्स आलाय की या भागाचा एकदम विकास झाला आहे? मला ह्या सर्वांचं उत्तर हवंय, म्हणून मी हा व्हिडिओ केलाय. धन्यवाद.